रतनपुर आश्रमाचे संचालक शिवलिंगकर बाबा, आदरणीय महंत सुभद्राबाईजी कपाटे, तसेच व्यासपीठावर सर्वच महंत उपस्थित सश्रद्ध बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला वेळ झाला, अकराच्या पुढे बोलायची सवय नाही, चिंतनेच्या चौकटीतला माणूस आहे मी, अकरा नंतर बोलायचं सवयच नाही. आता मोदींनाही पाकिस्तानमध्ये जावं लागलं सिरीफच्या आईला साडी घेऊन. ज्ञान माघार घेत नाही, प्रेम माघार घेत. इथल्या मंडळातल्या लोकांचं खूप प्रेम आहे माझ्यावर आणि त्यामुळे ज्ञानाला थोडस बाजूला केलं जाणीवेला. जाणीवे म्हणजे ताठरपणा असतो आणि लवचिक प्रेमाला पुढे करून या कार्यक्रमाला मी उपस्थित झालो. ही ज्ञानाची माघार नाही, ही प्रेमाची माघार आहे. प्रेमाची माघार हा विजय असतो, प्रेमाचं जिंकणं असतं. आई ज्यावेळेस मुलाला सांगते हो बाबा ठीक आहे तुझं, बायको ज्यावेळेस नवऱ्याला म्हणते नाही तुमचंच खरं आहे, ते सौभाग्याचं लक्षण आहे. सौभाग्य म्हणजे भरभरून देणे. कार्यक्रमाला उपस्थित झालो. माझे वरजडीचे काही मंडळी आहेत, वरजडीच्या मंडळीमुळेच नाही इथलं सगळं मंडळच खूप चांगलं आहे आणि संकोचाची ग्रंथी त्यांनी कधीच फेडून टाकलेली, त्यासाठी कुठला महानुभाव लागलेला नाहीये आणि म्हणून ते विस्तारित हृदयाची माणसं आहेत. म्हणतात दादरज बाबांचं प्रवचन झालं ब्रह्मविद्या प्रवचन, जी जी क्वालिटी दिसते ती ती क्वालिटी त्यांनी या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि सेवितो आहार असं वाटितो अनेका, वारे घेऊ नका राणभरी, तुकाराम महाराजांचा अभंग आहे. इतर संतांचं नाव घेण्याची परवानगी मला माझे आदरणीय आचार्य संतोष शास्त्री यांनी दिली आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीने त्यांनी सुरुवात केली, यात मला खूप समाधान वाटलं. ज्ञानेश्वरी हा माणसाच्या हृदयाचा विस्तार करणारा ग्रंथ आहे. समाज जीवनाशी संपर्क साधून हृदयाला हात घालणारा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरीमध्ये काव्यात्मकता आहे, नाट्यात्मकता आहे. ज्ञानेश्वरीमध्ये भाष्य आहे, ज्ञानेश्वरीमध्ये तत्वज्ञान आहे. जगाच्या पाठीवर असा एकच ग्रंथ आहे की 9200 ओव्यांमध्ये साहित्याचे सगळे रस त्यांनी एकत्रित केलेले आहेत. आणि म्हणून हा विचार करत असताना तुम्ही संप्रदायाचा विचार करू नका, संप्रदायाच्या सीमारेषा ओलांडून तुम्हाला बाहेर जावं लागेल. आमच्या स्वामींनी असं सांगितलं असं नाहीये, तुमच्या स्वामींनी कुठे सांगितलं बैलगाडी, ह्या गाडीचं कुठं सांगितलेलं आहे, कॅप्सूलचं कुठं सांगितलेलं आहे, विमानाचं कुठं सांगितलेलं आहे. आणि म्हणून काही विकासाच्या जागा अशा आहेत की त्या सगळीकडे आहेत, सर्वत्र आहेत. आणि उदाहरणाचरिता राम तो सुधैव कुटुंबकम, स्वामींनी माणसाला मोठं करण्यासाठी सांगितलेलं आहे. तो घरात मावत नाही, मोठं झालेला माणूस घरात नाही मावत. आणि म्हणून आम्ही शिबिर घेतो. मागच्या महिन्यामध्ये कीर्तन प्रवचन भागवत या सगळ्याचं शिबिर आम्ही दत्तगडावर वजळीवर घेतलं आणि आमच्या लक्षात आलं की ते मार्गदर्शन करण्यासाठी माणसं पंथामध्ये कमी आहेत, नाहीतच क्वचित आहेत, बाहेरचे माणसं आम्ही आणले. जे जे गरजेचं आहे ते तुम्हाला बाहेरचे घ्यावं लागेल. आणि आमचे जे प्रचारक आहे, प्रवचनकार, कीर्तनकार, भागवत करणारे, यांनी कबूल केलं की हे आम्ही कधीच ऐकलेलं नाहीये. मार्गदर्शन करणारे क्षणात डोळ्याला पाणी, क्षणात हसू, ही किमया कशी. कथेचं सादरीकरण कसं, प्रवचन इतकं सोपं नाहीये, त्याला बहुत स्मृतता लागते. मी अन्य लोकांमध्ये जेवढा जातो त्यांचे प्रवचन ऐकतो आणि तिथे मी ठेंगा बनतो, इतकं लहानही माणसाला होता आलं पाहिजे. प्रवचनाची क्वालिटी असते, त्याला प्रमाण असतात, त्याला संदर्भ असतात, त्याचे एक सादरीकरण असतं. युट्यूबवरचे इकडचे तिकडचे गोष्टी ऐकून रजनीतच्या कथावर हे सगळं हे सोपं आहे, हे सगळीकडे चाललेलं आहे. पण ज्याला आम्ही ज्यावेळेस वारकरी सलात्रीच मी ते राऊत महाराजांचं प्रवचन ऐकलं नाही बा, कुठंतरी समजून घ्यायला पाहिजे. एक वेळा हिंमत करायला पाहिजे की आणखी कुणीतरी चांगलं बोलणारे आहे त्यांनी तिकडून शिकायला पाहिजे. पंतप्रचाराची गोष्ट आपण करतो, पण पंतप्रचार करत असताना कच्ची माणसं बाहेर फेकून कसं चालेल, तुम्हाला कसं चालेल. शंका तर ठीक आहे, बरी शंका आहेत, प्रत्येक पक्षाला शंका लागते. शंका वाजा करून चालणार नाही, जिज्ञासा वाजा करूनही चालणार नाही, पण सुरुवात जी आहे ती तिथून तर करावी लागेल ना.
जेव्हा महत्त्वाचं तुम्हाला विचारायचं त्यावेळ आशंका आहे, शंका नाही आशंका आहे, हा अर्थ आम्हाला समजून सांगावा लागणार आहे. आणि म्हणून आता महावाक्य चिकित्सक महावाक्य नावाचा कार्यक्रम मी नाशिकला घेतोय. मानवाव संप्रदायामध्ये अभ्यासपूर्ण असलेली माणसं जी आहेत ज्यांना परिभाषा सांगता आली पाहिजे. समाज टीका म्हणजे काय, भावार्थ नका सांगू, त्याची व्युत्पत्ती सांगा. पदानुक्रमे म्हणजे काय, व्युत्पत्ती सांगा. तिच्या संज्ञेबाहेरून आम्ही घेतलेले आहेत, ब्रह्मविद्येमध्ये बाहेरून घेतलंय. कुणीचं खंडन करावं, माझ्यासमोर खंडन करावं. आमच्या स्थळ ग्रंथामध्ये असलेले सगळे श्लोक बाहेरचे श्लोक आहे. श्री चक्रधर स्वामींनी घेतलेले सूत्र काही बाहेरचे सूत्र आहे, बाहेरून घेतलेले सूत्र आहे. संस्कृत सूत्र बाहेरचे आहे. अगदी नास्तिक असलेल्या चार्वाकाच्या सूत्राला स्वामींनी मान दिलेला आहे. स्वतंत्रता हा मोक्ष, परतंत्रता हा बंद, त्याचा मराठी अनुवाद स्वामींनी केला. स्वातंत्र्य हा मोक्ष, पारतंत्र्य हा बंद. श्री चक्रधरांच्या अगोदर तुम्हाला चार्वाकाला मान द्यावा लागेल. नास्तिक माणूस असला तरी त्यांनी एक मोक्षाचा एक दरवाजा त्यांनी खुला केलेला आहे, तो दरवाजा त्यांनी खुला केलेला आहे. आणि म्हणून या मंडळाचं कौतुक यासाठी वाटतं की यांना शिकायचं आहे, खूप शिकायचं आहे. या लोकांची खूप मोठी भूक आहे, फार मोठी भूक आहे. सूत्र, सूत्रार्थ, त्यातले शब्द. गमत असं की पूर्वीच्या सूत्रातले एक शब्द मला कळत नाही, मला कोणी समजावून सांगावं. कोणी जर म्हटलं सांगा सूत्र, तर मी विचारतो एखाद्याशी, एकच शब्द सांगतो की तो शब्द मला समजून सांगा पूर्वीतला. ही तयारी करावी लागेल. अन्य संस्थेमध्ये ज्या लोकांच्या तयारी आहेत, मी थकवतो की त्या प्रवचनकाराला, कीर्तनकाराला इंग्रजी येते, संस्कृत येते, मराठी येते, हिंदी येते, गुजराती येते. प्रचार महत्वाची गोष्ट आहे आणि हा बदल होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. उगीच हे नसतं, संघर्ष असतो याच्यामध्ये. वारकरी संप्रदायाने जेव्हा मानवा संप्रदायावर टीका केली, पहिला दगड मी मारला. त्यांना न दुखवता पहिला हल्ला मी केला मानवा संप्रदायाच्या मार्फत. साहित्याची गरज नाही, साहित्याची गरज आहे. आणि त्या वारकरी लोकांनी मला अभिप्राय दिला, खूप संयमाने तुम्ही विषय हाताळला म्हणून. तयार माणसं तयार करावी लागतील. उपदेशी तुम्हाला तयार करावा लागेल. आमच्यावर अवलंबून राहू नका, भाडोत्री माणसावर अवलंबून राहू नका. तुम्हाला स्वतः बोलता आलं पाहिजे, कारण अन्य लोक बोलतात. आज मानवा संप्रदायामध्ये काही विद्वान असे ग्रस्त पोथी करणार आहे, चांगली पोथी करणार आहे, अडीच अडीच तीन तीन तास पोथी करणारे आहेत. एक नाव सांगतो, नंदूभाऊ डहाणे, आपल्या शहरमधले रत्नाकर भाऊ कुलकर्णी, जालन्याच्या महावाक्यामध्ये एका श्लोकावर सगळे महावाक्य त्यांनी. हे बुद्धीचं काम आहे, सामान्य काम नाही आहे. आमचे आश्रम, आमच्या पंथी, आमचे मंदिर, हे सगळ्या गोष्टी होत राहतील. याला लोकांच्या भावनेची गरज आहे. पण बुद्धीला तुम्हाला द्यायचं म्हटल्यानंतर तुम्हाला अभ्यास कुठे ओळखलाय पण कुलकर्णी भाऊला. आपल्या शहरमध्ये असलेला माणूस, माझ्यासारखा माणूस त्यांना काही प्रश्न विचारतो, कष्ट घेतात, ते त्रास घेतात. आणि म्हणून ही गोष्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. एका माणसाने असं सांगितलं आपल्या मुलाला, तुला काय करायचं? तो म्हटलं मला राजकारणात पडायचं आणि राजकारणाचे धडे शिकवा मला तुम्ही. राजकारण कसं करायचं हे मला धडे शिकवा. बाप खाली उभा होता, तो गच्चीवर उभा होता. बाप म्हटलं उडी मार वरून खाली, मी आहे खाली. त्याला वाटलं बाप खाली आपण उडी मारायला हरकत नाही. त्यांनी उडी मारली, बाप बाजूला झाला, असं पडलं, सटकून पडलं, डोकं पिकं फुटलं. उठलं म्हणे पप्पा तुम्ही मला उडी मारायला लागली तुम्ही. पहिला धडा आहे राजकारणातला, विश्वास कोणावरच ठेवायचा. हे स्वामींनी कुठला सूत्र सांगितलं ना, सोक्ती, शास्त्रोक्ती, लोकोक्ती, या तिन्ही उक्ती परी तेजोनी इथेची उत्पत्ती उत्पन्न व्हावे. तीन गोष्टीवर विश्वास ठेवू नको, असं सूत्र आहे ना. तीन गोष्टीवर विश्वास ठेवायचं. विश्वासाची एक जागा असते. शास्त्री म्हटलं या कार्यक्रमाची कच्ची पत्रिका तयार झाली, तुम्ही अध्यक्ष आहे त्याच्यामध्ये. म्हटलं माझा विश्वास नसतो त्याच्यावर. कच्ची मध्ये असेल मी, पक्कीचा मला विश्वास नाही. सोक्ती, शास्त्रोक्ती, लोकोक्ती, या तिन्ही उक्ती परी तेजोनी येतीची या उत्पत्ती उत्पन्न, ह्या तीनच जागा धोक्याच्या जागा आहेत. तीन जागा खूप मोठ्या धोक्याच्या जागा आहेत. शास्त्रीजी मला तुमचं व्याख्यान खूप आवडलं. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो भूता परस्परे पडो मैत्री जीवांची. ओवी छोटीशा आहे, छोटीशा ओवीमध्ये मी तुम्हाला चक्रधर स्वामींच्या सूत्रांचा
त्यांच्यावरचं भाष्य म्हणून काही ओव्या मी तुम्हाला सांगतो आणि तसं भाष्य आमच्या लोकांनी केलेलं नाही हे मी स्पष्ट या ठिकाणी जाहीर सांगतो. कुणी मला विचारावं इतकं सुंदर भाष्य. महात्मे मी प्रिय वक्ते होवावे. सांगा तुमच्या टीव्हीमध्ये काय भाष्य केलेलं प्रिय वक्ते होवावे म्हणजे काय सांगा. मी ज्ञानेश्वरची ओवी सांगतो. साच आणि मवाळ प्रिय म्हणजे काय. साच आणि मवाळ मिथुन आणि रसाळ शब्द लक्षात ठेवा. साच सत्य आणि मवाळ यात कठोरता नाही. प्रियाचं लक्षण मिथुन आणि रसाळ फापट पसारा नाही. मिस्तू मिथुन म्हणजे थोडक्यात आणि रुक्ष नाही भावनिक नाही रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. शब्द कसे कल्लोळ अमृताचे अमृताचे लाटा असं बोलणं माझ्या स्वामींचं होतं. जनावरांना कळत होतं पशुपक्ष्यांना कळत होतं वाघिणीला कळत होतं घे बाई तुझे बाळ तिला कळत होतं सचाला कळत होतं त्याला सोडत असताना महात्मे हो आता जा. तिथे फोटोग्राफर नव्हतं कोणी फोटो घेणारा. स्वामी काय म्हणताय पुन्हा पुढे प्रचार कराल. एकांतामध्येही ज्याची मनस्थिती स्वच्छ आणि संपन्न असते तो असतो परमेश्वर. लोकांत मी चांगलं बोलू आता मला बोलायचे म्हणजे तुम्हाला खुचकण्यासाठी बोलायचे मोठं आवड जातं खुटकण. आमचा दिवस स्वस्त आहे त्याला श्री म्हटलं की भाऊन जातो श्री चक्रधर म्हटलं की भागतं आमच्याकडे भागतं. मला तर वाटतं मला श्रद्धेय आदरणीय परमपूजने ईश्वरा समान दानाचा सूर्य आणि कुठला तरी समुद्र हे सगळं विशेषण ईश्वरा समान अशी आमची भूक असते. माझ्या श्री चक्रधर स्वामींना भूकच नाहीये. आगा चक्रधरा म्हटलं आटपलं काम तो तर भावनेचा भूकेला आहे त्याला शब्दांची काही गरजच नाहीये काहीच गरज नाही. स्वामी गोंडवाड्यामध्ये गेले तर गोंडवाड्यातले लोक आदिवासी लोक त्यांची भाषाच कळत नव्हती स्वामींना. स्वामी भाषेसाठी गेलेच नाही. अरे तुम्ही कशाला म्हणता की मराठी भाषेचा स्वामींना अभिमान होता त्याला संकुचित का करताय तुम्ही. म्हणजे आंध्र भाषेचा तिरस्कार होता का. तेलुगूचा राग होता कन्नडचा राग होता इंग्लिशचा राग होता त्याला मर्यादित का करताय तुम्ही. तुम्ही ज्या भाषेत बोलता त्या भाषेत तो बोलतो. तेलंगणामध्ये गेला तिथे त्या भाषेत बोलला असेल त्याला संकुचित करू नका त्याला. स्वामी तिथे गेले आदिवासी लोक अंगावर कपडे नाही काही नाही काही. स्वामींचं भाव सौंदर्य स्वामींचं ते लावण्य स्वामींचं ते गर्भमूल्य असलेलं जे प्रेम आहे ते प्रेम त्यांनी बघितलं. भाषा येत नव्हती तुमचं साधं कळत नव्हतं. आम्ही आलो तुम्ही फटेक वाजवले हार टाकले वगैरे हे असं काही नव्हतं. स्वामींना बघितलं आणि किलो किलो आनंदाने नाचायला लागले. आनंद नाचताना ही नाचणं ही शेवटची परिभाषा आहे. शेवटचं बोलणं आहे सगळं बोलणं जिथे विरून जातं शब्द थिजलेले असतात आणि तिथे आवाज जो निघतो ना तो आवाज आहे तो दहाव्या अवस्थेचा आवाज आहे. किलो किलो देवण्य किलो किलो देवण्य स्वामींच्या भोवताली फिरायला लागले. तृप्त झाले काही न खाता नाही तृप्त झाले. प्रेमाला भाव मिळाला की प्रेम तृप्त होऊन जात. स्वामी थोडे नजरेला झाले की ते भयान व्हायचे. ते त्यांना वियोग सहन होत नव्हता नव्हता सहन होत वियोग. आवाज करायचे किलो किलो देवण्य भाषा कळत नाही आपल्याला. लीळा चरित्राला विचारलं ते म्हणते किलो म्हणजे कुठे देवण्य म्हणजे देवा कुठेच देवा तू कुठेच देवा देवा कुठेच तू. ही वेदाची भाषा आहे त्यांना भाषा माहिती नाही. कुठे शम ब्रह्मावरुणेंद्र रुद्र म्हणतो स्तुर्वंती दिव्यैस कुठेस तू योगी तपी जपी तपी तुझा त्या आठवण करतात कुठेस तू. नारद प्रश्नसर तो कुठेस तू. यत्र गायंती मद्भक्ता तत्र तिष्ठामि नारद. मी तिथं आहे मी अवसर प्रसंगामध्ये आहे मी सगळीकडे आहे. ही भाषा न बोलता कळ सिद्धी भीन संवाद ज्ञानेश्वरी कुठल्या आहे. शब्दाशिवाय संवाद शब्द तिथे ते शब्द तर कोणते शब्द त्याचं काय वर्णन करते. सर्वज्ञ शब्द तरी पूर्ण आहे काय. सर्व म्हणजे तुमच्या डोक्यात जे आहे ते तेवढंच ज्ञान ऐकतो. तुम्हाला मोजता आले का सगळं. आपल्याला मोजता नाही आलं. सर्वज्ञ शब्द सुद्धा त्याला लावणं चूक आहे. ज्या ज्ञानशाखा आणि जे शब्दकोश तुमच्या डोक्यामध्ये तेवढंच तुम्हाला अभिप्रेत आहे ना त्याच्या पलीकडे तो आहे. वेदांनी ऋचा म्हटल्या उपनिषदांनी मंत्र म्हटले भक्ताने कवन केलंय श्लोक केलंय सगळं केलं त्याचा सगळ्याचा अर्थ कुठे असतो. सगळ्यांचा अर्थ
प्लेस एक वाक्य मी ताब्यात घेतलं त्याला आणि तो प्रकट व्हायचा त्याच्या पूजनासाठी फार शब्दांची गरज नाही भावनेची गरज आहे खूप शब्दांची गरज नाही आणि जेव्हा त्याचा संचार होतो ना त्यावेळेस तुमच्यातले सगळे विकार वगैरे सगळ्या गोष्टी अशा निघून जातात आणि स्वच्छ होतो माणूस तुमच्यातल्या ज्या ग्रंथी आहेत ना ह्या ग्रंथी ह्याच गाठी आहेत तीच वक्रता आहे ज्ञानेश्वरांनी तीच टिपली खळांची व्यंकटी सांडो खळ म्हणजे खल खल नाही खल म्हणजे दुष्ट खल म्हणजे वाकडा नजरेचा सरळ कधीच पाप नाही त्याला दिसत नाही व्यंकटी म्हणजे वाकडेपणा एखाद्याला विचारलं बसले का तुम्ही नाही बोललो सर काय करता तुम्ही म्हणे नाचतोय अरे नाही राग आला तुम्हाला सरळ विचारलं तुम्ही बसले का नाही काय धंदा काय चालला तुमचा हाच्यामध्ये करतो सरळ बोलणारच नाही पंथाबद्दल बोलणार नाही धर्माबद्दल बोलणार नाही जातीबद्दल बोलणार नाही कशाबद्दल बोलणार नाही कशासाठी सरळ सरळ जगून लोक जगलेत ना सरळ मार्गाने लोक जगलेत ना जगलेत लोक संत तुकाराम जगले आणि जगता जगता त्यांनी गैरसोयीचं सोयीचं काढून घेतलं वेंकटी नसली वक्रता नसली की गैरसोयीचं सोयीचं करता येतं आणि ती असली की सोयीचंही गैरसोयीचं वाटत माझ्याबद्दलच काहीतरी बोलून तशी ती दोघं असं वाटत तुझा काही संबंध नाही बाबा त्याच्याशी व्यंकटी सरळ विषय हाताळता पु ल देशपांडे एक वेळ गच्चीवर फिरत होते त्यांच्या गॅलरीमध्ये वरच्या मजल्यावरच्या बहिणी त्यांच्या अंग चुकून तिच्याकडून भात टाकला खाली तो पुलाच्या अंगावर पडला आता हा प्रसंग असा आहे तुम्ही तिथं जर असते तर तुम्ही काय केलं असत एक तर म्हटलं अशा आंधळी झाली का दिसत नाही का तुला कंप्लेंट केली असती भांडण केलं असतं काही केलं असतं आणि तिला मनस्तप देण्याचा प्रयत्न केला हिला मनस्तप झाला पाहिजे ही कॉनिडच्या नजरेतून उठली पाहिजे असं होतं ना ते पंथाच्या नजरेतून हा उठला पाहिजे हा बाजूला फेकला गेला पाहिजे हा टाळला गेला पाहिजे फेकू शकत नाही अरे ज्याचं त्याचं एक सामर्थ्य असतं आणि तो ज्याच्या पाठीमाग आहे ना त्याला कोण हात लावणार आहे त्याला हजार जागा असतात मुस्लिम धर्मामध्ये तीन प्रवचन झाले माझे पैगंबरावर बोललो मी स्वामींच्या आज्ञेने बोललो जे जे चांगलं आहे त्याचे टिपा जे जे चांगलं आहे त्याचे टिपा म्हणून स्वामींच्या आज्ञेने मी बोललो पु ल देशपांडेंना वाईट वाटलं पण विषय कसा हाताळायचा हे त्यांच्या बुद्धिमत्तीने ठरवलं वर बघितलं म्हटलं अहो ताई भात मिळाला वरण पाठाना वरण ही पाहिजे ती बाई मेल्यावर मेली झाली हाच विषय तुम्हाला हाताळता येतो ना हाच विषय हाताळता येतो खळांची व्यंकटी सांडो केवढी मोठी प्रतिज्ञा अरे सगळ्यांना त्रास तर खळांचा त्रास आहे ना खळ घरामध्ये आहे घळ गावामध्ये आहे पंथामध्ये आहे धर्मामध्ये आहे जगामध्ये आहे सगळ्यामध्ये आहे तुम्हाला विश्व शांत करायचे आहे तुम्ही ना शांत आहे अगोदर तुम्ही विश्वाला काय शांत करणार आहे एकाला सांगितलं चिंदीगडला एक डॉक्टर म्हणजे तुम्हाला एका माणसाची दोन माणसं दिसतात ना डॉक्टरकडे जा हा गेला कॅबिनमध्ये बसला डॉक्टर म्हणजे काय त्रास आहे म्हणजे मला एका माणसाची दोन माणसं दिसतात डॉक्टर म्हणजे मग तुम्ही चौघं कशाला आले नंतर त्याच्या लक्षात आलं मग एकाचे दोन दिसत गेला तर एकाचे चार दिसायला लागले विश्वाचा विचार फार मोठं ओठ आहे फार मोठं गाठोड आहे हा खूप मोठा मोठे हे आहे आणि म्हणून विश्वात्मकाला प्रार्थना करण्याची ताकद फक्त आहे ज्ञानेश्वरामध्ये विश्व स्वधर्म सूर्य राहो जो होते वंशील तो होते राहो प्राणी जात हृदयाचा विस्तार ज्ञानेश्वरांनी ओळखले हे सगळे लोक व्यंकटीमध्ये हे वक्रतेमध्ये सापडलेले आहे बरं मग यांचे वाकडेपणा गेलं मग झालं नाही म्हटले तया सत्कर्मी रती वाढो सत्कर्मामध्ये त्यांची आवड वाढो हे रिकामी नको खरं प्रवृत्ती रिकामी नको ही तिकडे कामाला लागली पाहिजे ह्या वाल्याचा वाल्मिकी बनला पाहिजे या मुली माणसा एक चांगला संदेशी बनला पाहिजे वाईट काहीच नाही जगामध्ये काहीच वाईट नाही कुठलीच वनस्पती कुठलं झाड रिकामा नाही प्रत्येकामध्ये औषधी आहे हे लागलं पाहिजे तया सत्कर्मी रती वाढो दुसरी गोष्ट इथे आपल्याला आज गरज आहे
सगळा वाकडेपणा जगभर झालेला आहे. मातेरी असो, नक्षलवादी असो, माणसं असो, राजकारण असो, काही काही असो, सगळा तो झालेला आहे. आणि माणसं दुरुस्त करायची असतील तर तुम्हाला हे पहिलं दुरुस्त करावं लागेल. म्हणून लीळा चरित्र माणूस उभा करत, एका दरोडेखोराला सज्जन बनवतं, आचार्य बनवतं, एका दगडाला सुरेख मूर्ती बनवतं. माणूस घडवण्याची प्रयोगशाळा म्हणजे लीळा चरित्र हे लक्षात ठेवा. एक एक सूत्र येताने रेखाटलेल्या माणसाच्या चित्रामध्ये त्याचा रंग भरायचं काम करत असतं. हे आम्हाला लोकांना सांगायचं आहे, सूत्राच्या माध्यमातून सांगायचं आहे. सूत्र जाहीर बोलू नका. का बोलू नका? जाहीर सांगायला पाहिजे सूत्र. सूत्र कुठल्या लोकांची मालमत्ता नाही आहे, मक्तेदारी नाही आहे. श्री चक्रधर स्वामी आमचे असं म्हणत असताना मूठ मोकळी कर, तुझ्या मुठीत कसे मावतील, तुझी मुठ तर छोटी आहे रे. ज्ञानेश्वर विश्वाची भाषा करतात आणि माझे श्री चक्रधर स्वामी ब्रह्मांडाची भाषा करतात, अनंत ब्रह्मांडाची. हे सकळ जीवाती चिंती अद्भुत आहे, लोकांनाही सांगावं लागेल. वारकरी मोठमोठ्या शब्दामध्ये मी स्वामीच्या सूत्रावर बोलतो. बाबा महाराज सातारकरांच्या कार्यक्रमात दोन प्रवचन झाले. बाबा महाराज म्हटले नको रे, अर्जुन खोतकरला म्हटले नको आणू नको, मानव विचित्र आहे, ते टीका करतात. ते म्हटले मी ऐकले त्यांना, तरी म्हटलं माझी मुलगी बसवतो. ते चुकीचं बोलले तर माझी मुलगी परामर्शकी, त्यांची मुलगी बसली दांडेकर नावाची. माझं प्रवचन ऐकलं, टिपणं काढले आणि माझ्यानंतर बोलली ती, तर पाऊण तास माझी स्तुती केली तिने. म्हटली चक्रधर स्वामी इतके चांगले मला माहितीच नव्हतं. बापाला सांगितलं, बापाने मला बोलवलं, दोन तास गप्पा मारत बसलो. हा मानवा पंथाचा विजय नाही. एकाच माणसाच्या मनात तुम्ही परिवर्तन करत असेल तर हा विजय नाही. जगन्नाथ महाराज पवार महाराष्ट्रातले नामांकित वक्ते ते वारकरी संप्रदायाचे अत्यंत विद्वान माणूस, आपल्याच परिसरात दौलादौला राहायचे. त्यांच्याकडे मी गेलो भेटायला, मला आदर होता त्यांच्यावर. मी विद्वत्तेचा गुणवत्तेचा आदर करतो. मला एक कपड्या गिपड्या मंत बिंदियाची काही मला पर्वा वाटत नाही. गुणवत्ता कुठे आहे, मी गुणाचा पुजारी आहे. त्यांच्याकडे गेलो, त्यांना भेटलो आणि भेटल्यानंतर हसले. ते बोलता येत नव्हतं, कॅन्सर झाला होता, पाठीवर लिहून देत होते. मी त्यांना एक प्रश्न विचारला, सुखी या शब्दाची उत्पत्ती कशी आहे? कुणी सांगावं, सांगता येते का आपल्याला सुखी या शब्दाची उत्पत्ती कशी आहे? ते म्हटलं हा शब्द फक्त ज्ञानेश्वरीतच आहे, लिहून दिलं. म्हटलं ज्ञानेश्वरीच्या अगोदर आहे, त्यांनी असं केलं. मला बोलता येत नव्हतं. म्हटलं ज्ञानेश्वरीच्या अगोदर शब्द आहे, असं केलं. म्हणलं श्री चक्रधर स्वामींनी म्हटलंय, सुखिया श्रीमंताचा घरी हा शब्द त्यांनी वापरला. अज्ञानाच्या प्रसादे हा जण सुखिया होऊ नये असे, त्यावेळेस त्यांना बोलता येत नव्हतं. त्यांनी अभिप्राय जो दिला तो अभिनयातून दिला आणि ते असं केलं त्यांनी. वा वा म्हटलं नाही, पण ते याच्यातून वाच निघतंय. वारकरी संप्रदायाच्या एका विद्वानाला असं करायला लावण्याची ताकद या संप्रदायाच्या रहस्यामध्ये आहे. तुम्ही लपून का ठेवता, सांगता का तुम्ही? आणि मग पसायदानचा विस्तार ज्ञानेश्वर महाराजांचा करत असताना मन लावून करा. पण पसायदानाची सुरुवात अभयदानापासून झाली हे सांगायला विसरू नका. माझ्या श्री चक्रधर स्वामींनी अभयाशिवाय प्रसादच नाही. प्रसादे सर्व दुःखाना महाडे स्वपजायते, प्रसन्न चेत असो ह्याशो बुद्धी पर्यवतिष्ठते. अर्जुना मी तुला दुःख विनाशक योग सांगतोय. असे औषधी आहे माहितीच नाही आपल्याला. स्थित प्रज्ञाचे लक्षण सांगितल्यानंतर भगवंता सांगतात मी तुला दुःख विनाशक योग सांगतोय. दुःखाचा विनाश म्हणजे सुखाचा उद्भव, वेगळं सांगायची गरज नाही. दुःख विनाशक सांगणार भगवंत. प्रसादे सर्व दुःखाना म्हणी रस्योपजायते, प्रसन्न चेत सुहासो बुद्धी परिअवतिष्ठते. बुद्धी परिअवतिष्ठते, बुद्धी स्थिर होते, बुद्धी निश्चल होते. निर्वात ठिकाणी दिवा ठेवल्यानंतर ज्योत स्थिर असते ना, अशी बुद्धी स्थिर होते. तुमची विचलित बुद्धी तुम्हाला सुचू देत नाही, तुम्हाला बावळ करून टाकते. कधी स्वतः तुम्ही बावळ होता, कधी समाज तुम्हाला बावळ करण्याचा प्रयत्न करतो. पण मी तुला योग सांगतो निश्चल बुद्धीचा. ज्ञानेश्वरीने गोडवय निश्चलत्वाची भावना म्हणलं का? रेकॉर्डिंग करून द्या वाटल्यास. बाबूरावकर शास्त्री ज्ञानेश्वरी बोलतात असं बोलतात. निश्चलत्वाची भावना जरी नव्हेचं देखही म्हणा तरी शांती केवी अर्जुना आप होय. पटणार नाही तुम्हाला निश्चलत्वाची भावना. भावना निश्चल जर असेल तर
ध्यानस्थ निश्चल असे तव नाग माता म्हणजे काय ध्यानस्थ समझ निश्चल काय हे ऐकते निश्चलत्वाची भावना जरी नवीच देखे म्हणा तरी शांती केवी अर्जुना अप जगातली कुठलीच ताकद निश्चल माणसाला विचलित नाही करू शकत आमच्या नागराज बाबांची आठवण येते मला असे स्थिर बुद्धी विचलित राहणारी अशी निश्चलात्मक निश्चयात्मक बुद्धी बाबांच्या ठिकाणी होती आणि म्हणून अनेक संकट असताना बाबांची एक स्थिरता होती मनाच्या ठिकाणी एक खंबीरपणा होता कठोरपणा होता एक मनो अशा प्रकारचं त्या ठिकाणी होत हे सगळं होत ही निश्चलता त्याच्या ठिकाणी आहे खळ्यांची वेकटी सांगली की निश्चलता येते बरं गंमत आहे की ज्ञानेश्वरांनी अशी चूक कशी केली तुम्हाला जे जे मोठे वाटतात त्यांचे त्यांचे नाव तुम्ही अगोदर घेता आपली पद्धत आहे मला जे जे मोठे वाटतात त्यांच्या पत्रिका छापता मोठ्यांचे नाव अगोदर घेता ज्ञानेश्वरांनी उलट केलं अगोदर छोट्यांचं नाव घेतलं अगोदर वाईट लोकांचं नाव घेतलं जे खळांची व्यंकटी सांडू इथून सुरुवात झालेली आहे बसायला येणार तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं एखादा बेवडा आहे त्याचं नाव अगोदर मी स्टेजवर घेतलं तुम्हाला वाटलं की नाही आश्चर्य त्यांनी ते केलं त्यांनी ते का केलं आमचं गणित वेगळं आहे आमचं ज्ञानाचं गणित आहे त्यांचं प्रेमाचं गणित आहे आई पहिल्यांदा आपल्या बिमार असलेल्या मुलाची काळजी घेते त्याचं नाव घेते पहिल्या त्याचं नाव घेते म्हणून खळांची व्यंकटी खळपणा ही बिमारी आहे खळांची व्यंकटी नंतर नाव घेतलं चांगल्या लोकांचे त्यांना कल्पातुरु म्हटलं त्यांना अलांछन चंद्रमा म्हटलं त्यांना हिरे माणिक मोती असं म्हटलं त्यांचं कौतुक केलं पण काळजी घेतली अगोदर खळांची काळजी घेतली तया सत्कर्मी रती वाढो सत्कर्मामध्ये रती वाढली पाहिजे त्यांची गंमत आहे आणि मग तो जो समाज तयार होईल तो प्रेमळ होईल आणि प्रेमळ समाजाचं गाव कोणतं असतं संतांची गावी प्रेमाचा सुखाळ संतांची गावी प्रेमाचा सुखाळ युग कटकटी आहे ते संतांचं गाव नाहीये नाही तळमळ दुखले शेलेशे नाही तळमळ दुखले शे संतांची गावी प्रेमाचा सुखा तळमळ दुःख आणि हे सगळ्या गोष्टी आमच्याकडे का विकटी सांडली नसेल तर तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्री जीवांचे भूत काय म्हणजे मानवाचे काय सगळेच भूत आहे जे जे प्राणी मात्र आहे सगळे माणसं आशियातला अमेरिकेतला सगळे अन्य शब्द जे तुम्हाला शोषण करणार आहे ते अन्य आहे जे तुमचं पोषण करणार आहे ते अन्य नाहीच आहे ते अन्य नाहीच आहे जे तुमचं पोषण करतं त्याला अन्य कसं समजतं रशियाची एक बाई संशोधन करते निळ्या चरित्रच आणि गंगा तिरी अशी जी आहे या एका सूत्रावरती संशोध गंगा तिरच का तिथली मातीचं काही संबंध आहे का तिथल्या पाण्याचा काही संबंध आहे का तिथल्या झाडा झुडपांचा काही संबंध आहे का महंत राष्ट्र महाराष्ट्र तिथले झाडं झुडप सगळे असं काही नातं आहे का बारकाव्यात जाऊन ते करते संशोधन आहे ते कष्ट आहे साधी गोष्ट नाही ती भारतातला एक माणूस गेला जपानमध्ये लायब्ररीमध्ये फिरायला गेला लायब्ररीमध्ये बघितलं तिने एक माणसाच्या हातात रामायण होतं साहजिकच बरं वाटलं त्याला तुम्हालाही बरं वाटलं अरे आपल्या देशातला ग्रंथ वाचतोय बरं वाटलं त्याला दुसऱ्या दिवशी गेला परत तो बसलेला होता रामायण हातामध्ये होत आश्चर्य वाटलं पान नंबर तेच होत आणि त्या श्लोकाला तो वाचत होता मग त्याला आश्चर्य वाटलं की कालही तेच नादही तेच तिसऱ्या दिवशी गेला परत रामायण तेच हातात त्याच्याच पानतेच श्लोक तोच वाचत होता मग याला जिज्ञासा निर्माण झाली म्हटले रामायण तुम्ही परवापासून पाहतोय तिथंच थांबलेले पुढे सरकतच नाही तुम्ही तुम्हाला श्लोक कळत नाही का माझं संस्कृत चांगलं आहे मी शास्त्री आहे तुम्हाला याचा अर्थ सांगू का तो म्हटला मी आचार्य आहे शास्त्रीची पुढची परीक्षा दिलेली आहे म्हणून तुम्ही तिथंच का थांबले
तो म्हणे मी विचार करतो लक्ष्मणाने जी लक्ष्मण रेषा ओढलेली होती सीतेने बाहेर जाऊ नये म्हणून आणि बाहेरचा आला की ती पेटायचा आणि तिला काही त्रास होत नव्हता तर तिच्यात कुठलं केमिकल टाकलं असेल याचा मी विचार करतो. आमच्या बुद्धीने तो कधी विचारच नाही केला. तो म्हटलं गाडीच्या काचाला फिल्म लावत असताना आम्हाला कळलेलं आहे कोणती फिल्म लावायची. बाहेरच्या आतला दिसणार नाही, आतल्याला बाहेरचा दिसेल, पण हे मला कळलेलं नाही. सांगता का समजून बरं? भारतीय माणसाने झुप्पळ काढलं म्हटलं आपल्या डोक्याच्या बाहेरचं एक काम आहे. त्याला कसं अन्य म्हणता तुम्ही? तुम्ही रामलीला करताय, नाटक करताय म्हणून तुम्ही इथले काय? आणि जपानमध्ये म्हणून तो अन्य एक आहे. तो तुमच्या किती विचाराच्या जवळ गेलेला हा महत्वाचा भाग आहे. याला डॉक्टर म्हटलं डायबिटीज वगैरे सगळं बघा. ते म्हणजे तुम्ही स्वामींचं ऐकत नाही. म्हणजे स्वामींचं काय ऐकत नाही? स्वामी म्हटलं एक मुख्यद्वार धरलं की सगळे धरल्यासारखे होतात. म्हटलं मला आधी स्पष्ट करून सांगा, म्हणजे प्राणाशी आरोग्य व्हा, इंद्रियाशी न द्यावा. तुम्ही जगण्यापुरतं खाणार, जास्तीच खाऊ नका ना. तुम्ही मात्रा द्या ना. याला कसं अन्य म्हणता? डॉक्टर मुस्लिम होता, पण तो स्वामींचे सूत्र मला समजून सांगत होता. जे माझ्या जगण्यात नव्हते, माझ्या वासनात होते, तो मला सांगत होता. दर्शन मात्र ठिकाण मिळेल आम्ही सांगतो लोकांना, त्यातलं बारीक मर्म आम्हाला कुठं कळत नाही कळत. आणि म्हणून भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, मैत्रभाव हा सगळ्यात महत्वाचा आहे. अर्जुन कृष्णाचा भक्त नंतर मित्र अगोदरचा आहे. सख्या ते मत्व प्रसभाम्यदोक्तम हे कृष्ण हे यादव हे सखे ते अजानता महिमानं तवेदं मया प्रमादात प्रमेयेन वापी. गंमत आहे. यच्चावासार्थम असत्कृतोषि विहार शय्या सन भोजनेषु एकोथ वाप्ये च्युत तत्समक्षम तत्क्षामय त्वाम अहम अप्रमे. श्री चक्रधर स्वामींनी सूत्र इथून घेतलं. माझी बुद्धी वेगळी आहे, मी वेगळ्या रस्त्याने चालतो, पण मी सिद्ध करून देतो की स्वामींचे सूत्र कुठून कुठून? ज्ञान ध्यान परंत ज्ञानापशी प्रेम उत्तम उपनिषदेतले काही श्लोक स्वामींनी घेतलेले आहेत, काही श्लोकाचे आशय घेतलेले आहेत. दृष्टांत पण स्वामींचे 114 दृष्टांत आहे, त्यातले 52 दृष्टांत उपनिषदातून घेतलेले आहे. कमीपणा वाटून देऊ नका. स्वामींच्या मनाचा मोठेपणाही लक्षात ठेवा तुम्ही. अप्रमेय मराठी सूत्राला अप्रमेय मराठीत असल्यामुळे त्याचं यू बनलेलं आहे, उकार आलेलं आहे त्या ठिकाणी. पण तो गीतेतलं सूत्र जे शब्द जसा तसा घेतला आहे. प्रमा म्हणजे माप प्रमाण. पण तू असा आहे अप्रमेय, तुला मापच नाही, तुला कसं मोजायचं कळतच नाही. प्रमा हा शब्द आहे मुळामध्ये. प्रमा प्रमा म्हणजे मापक, मापक यंत्र तुम्ही त्याला म्हणा. प्रमा लागल्यामुळे अप्रमेय झालं, तुला मोजता येत नाही असं तो अनिर्वचनीय आहे. अशा तऱ्हेचा त्याचा तो अर्थ आहे. तर हा अर्जुन विद्वान होता, स्वामी सांगतात म्हणून भरोसा ठेवायचा नाही. त्याच्या खाना खुणा कुठं दिसत आपल्याला? ज्ञानियाच्या काही खाना खुणा असतात. तया ज्ञानाची ऐशी ओळखी जी बांधली होय पुरुखी ते चिन्हांचा विषय उमटो लागे. ज्ञानाची ओळख असते, इथे अर्जुनाची ओळख आहे. म्हणून तो भाषा जी वापरतो त्वमस्य विश्वस्य परम निधानम त्वम अव्यय शाश्वत धर्म गोप्त सनातनस्तम ही विद्वानाची भाषा आहे. स्वामींनी सूत्रामध्ये सांगितलं ते आम्ही गीतेत तपासून बघायला पाहिजे की खरं खरं कुठं आहे, अर्जुनाचा स्वभाव वगैरे सगळं कुठं आहे हे बघायला पाहिजे. आणि म्हणून अर्जुन पहिले श्रीकृष्णाचा मित्र आहे, मित्र आहे. मित्रावर जास्त प्रेम असत. तुमची आमची मैत्री जर साधली नाही तर प्रेम नाही राहत. मैत्र स्नेह मैत्री विस्नेह सक्षम हा महत्वाचा भाग आहे. आणि मग देशाच्या सीमा ओलांडून मैत्र भाव जातो. आणि मग सिद्धू पाकिस्तानमध्ये जातो, शपथ विधीला पाकिस्तानमध्ये जातो. फक्त देशभक्त जाऊ शकत नाही, प्रेम जातो आणि मित्र जातो. याला सीमा नसतात. माणूस मायनसाची मैत्री करतो, माणूस देशाची सगळी सगळीच मैत्री करतो. भास्कर भट्ट कवीश्वर त्यावेळेस ते गीता लिहितात, उद्धव गीता लिहितात रामदऱ्याला.
लिहितात रामटेकावर. मी त्याचं वर्णन केलेलं आहे माझ्या कवितेमध्ये. रामटेकाहुनी मेघ निघाले रामदऱ्याकडे, रामटेकाहुनी मेघ निघाले कालिदासाचा मेघदूत अन तुझा रामदरा. मेघ निघाले तेथुनी पण येथे परती धारा सख्या रे, येथे परती धारा. रामटेकाहून ने मेघ निघाले रामदऱ्याकडे, रामदऱ्याकडे. आणि त्याने रस्त्यामध्ये सडे टाकलेले आहे. मैत्र भाव आहे. तुमची भाषा बदलते ना की मैत्री निर्माण झाल्यानंतर भाषा बदलते. मैत्री तुटल्यानंतर भाषा बदलते की नाही तिला स्थिर करणं महत्वाचं आहे. मुलगी पाहण्यासाठी एक मुलं गेला, बसला सोफा सेटवर. थोडा वेळ बघायचं असतं ते. त्याला बघितली, सुंदर वाटली. किचन मध्ये गेली, त्याला चहा केला, गाणं म्हणत होती ती बॅग. खुश झाला एकदम. नंतर भेट झाली, मग तिचं वर्णन करायला लागला. व्हॉट्सअपवर कसं वाटतं वर्णन करायला लागला. तुझे डोळे कसे आहेत म्हणजे जांभळासारखे, तुझे ओठ कसे आहेत म्हणजे गुलाबाच्या पाकळीसारखे, तुझे गाल कसे आहेत सफरचंदासारखे, तुझे दात कसे आहेत मोत्यासारखे. सगळी भाजी मंडी तिच्याच वडावर फेकून आणली. आवाज कसा आहे तुझा, तुझा आवाज कुकिळीसारखा आवाज आहे, लता दीदीसारखा आवाज आहे. सुरुवातीला सुरुवातीला असंच होतं, फार दिवस टिकत नाही ते. सुरुवातीला चंद्रमुखी वाटते, नंतर ज्वालामुखी वाटते, नंतर सूर्यमुखी वाटते, नंतर पेटवून देतो काय काय कटकटी होतात. पण सुरुवात आणि शेवट होत नाही. स्वामींनी ते सांगितलेलं आम्हाला, पूर्वोत्तर क्षण दुर्लभ, सुरुवातीचा क्षण शेवटपर्यंत तुम्हाला टिपता आला पाहिजे. मैत्रीमध्ये खंडित नाही झाले पाहिजे, स्नेहामध्ये खंडित नाही झालं पाहिजे. कधी राजकारण नाही आलं पाहिजे, कधी चालाखीने आलं पाहिजे. त्या स्वतःला चालाखी नसते ना, सरळ चालतं ते. नजर स्वतःसारखी असावी, मन स्वतःसारखा असावं. नाही कटकटी होत, गाठ नको त्याला. नंतर मग लग्न झालं, कटकटी सुरू झाला. ती म्हणे, तुम्ही त्यावेळेस कसं म्हणत होते, माझं तोंड कसं आहे, सगळी भाजी मंडी मारली होती, म्हणजे आता मी कसं दिसते, काय घोबड्यासारखी दिसते, कशी दिसते म्हणे घोबड्यासारखी. आणि त्यावेळेस तुम्ही म्हणत होते दिसा आवाज आहे म्हणून, कुकळ्यासारखा आवाज आहे. काय कुकळ्यासारखा आवाज आहे, मी जर्सीगाईसारखा आवाज काढत होतो, कुठे तुझा कुकळ्यासारखा आवाज आहे. हे खंडित होणं हे निश्चय त्याचं लक्षण नाहीये. नागमाता निश्चय आहे, तिच्यामध्ये फरकच नाही, कुठलाच फरक नाही. बाई मी पेटर सोडलं, पेटरला सांगलं होतं बाई, आणि पेटर सोडून दिलं मी, माझे काय हाल झाले बाई आता, आणि काय स्वतः करावं लागतो, सगळं मला सांभाळावं लागतं. नाही नाही, तर वाटायला पाहिजे होतं. ती म्हणत होती, ती पैठणची म्हणत होती, तिला नाही वाटलं त्याचा. शेवट पर्यंत स्वामींसाठी तिने प्राण अर्पण केला. तो अचला असलेला परमेश्वरही थोडासा हेलकावर असला, म्हटला थोडी वाट बघायची असती, थोडी वाट पाहायची असती. ध्यानस्थ निश्चल असे तव नागमात. सुरुवातीपासून शेवटपर्यंतची अखंडता दिसलेली आहे. जो निश्चल भाव आहे तो भाव मैत्र भावापासून सुरू होतो. मित्र म्हणजे माणूसच असला पाहिजे असं थोडंच आहे. आई होण्यासाठी बाईच असली पाहिजे अशी थोडंच आहे. ज्ञानेश्वरांना माऊली म्हटले लोकांनी, पोराला माऊली म्हटलं. 1400 वर्ष जगणारा चांगदेव त्याला भाऊ पण म्हटलं नाही. ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलं, का बरं माऊली म्हटलं. वात्सल्य जी तुझी झडपताना ती असते आई. वात्सल्य झडपत, वात्सल्याला शत्रू असतो. मोठं व्हायचं असेल ना तुम्हाला, तुमच्यात तो एक झरा निर्माण करा, त्याला त्याला शत्रू असतो. परस्परी पडवो मैत्रीची वाणी प्रार्थना आहे. व्यापक प्रार्थना आहे, वैयक्तिक नाही. स्वतःसाठी प्रार्थना नाही, समाजासाठी केलेली प्रार्थना आहे. समाजासाठी आपण काही करत नाही, समाजासाठी केलेली ही कामना आहे. ही विश्वकल्याणाची भाषा आहे, विश्वकल्याणाची भाषा. ज्ञानेश्वरी मी 15-15 दिवस बोलू शकतो. एक एक ओवी इतकी गोड ओवी आहे. पण हे लक्षात ठेवा, मी वाहून जात नाही, मी पोहून काठावर येतो. माझ्या श्रीचक्रधर स्वामींचं घाट आहे, मला पक्क मिळालेला घाट आहे. डोक्यातून काढून टाका, मी वाहून जातो. मी बुद्धाकडे जातो, मी महावीराकडे जातो, मी सगळ्यांकडे जातो. मी वाचतो, मला मला विस्तृत व्हायचं आहे, मला व्यापक व्हायचं आहे, मला जाणून घ्यायचंय, समजून घ्यायचं. मला पैगंबरा वाढलो, पोपटर बोललो मी. मला त्यातल्या काही गोष्टी चांगल्या वाटल्या, त्या गीतेची जुळत्या मिळत्या काही गोष्टी मला त्यातल्या वाटल्या.
तुम्ही भांडता का, तुमचे गैरसमज काय होतात? अज्ञानामुळे गैरसमज होतात. समजून घ्या, जाणीव असली की माणूस जवळ जातो. गीतेत अर्जुनाने अर्जुनाला कृष्णाने सांगितले युद्धेस्व विगतच्छर, गोड श्लोक आहे. अर्जुना लढाई कर, संताप नाही इथून लढाई कर, राग नाही त्यांना लढाई कर. कशी करणार? शिवितीने रागाला शिव देते का? देते येत नाही. मारामारी लागल्याशिवाय करता येते का? म्हटले करता येते. कशी करता येते? शस्त्र चालवता येते का रागाल्याशिवाय? म्हटले चालवता येते. कसं चालवता येते? बाई सकाळी कांदा कापते ते तिला राग येतो का? हातामध्ये शस्त्र असते की नाही? भाजी कापते तर राग येतो का? तुम्ही हेअर कटिंग सलून मध्ये गेले, तुमचे केस कापतो, त्याला राग आलेला असतो का? एक असं कापायचं असतं, राग नाही येताना. एक असं कापायचं असतं, राग येताना. पण राग नाही येताना कापायचं असतं. एस कृष्ण अर्जुनला सांगतात. पैगंबराचा एक सैनिक होता उमर अब्दुल्ला नावाचा, बळदंड होता त्याचा. आणि एक जणाचं युद्ध सुरू झालं रणभूमीवर, दोघांच्या हातात तरवारी, तळपणाऱ्या तरवारी एकावर एक पडत होत्या, फिनग्या उडत होत्या, घमाघुम झालेले होते, थकले होते पूर्ण. आणि शेवटी मग त्या उमर अब्दुल्लाने त्याच्या शत्रूला पाडलं खाली, छातीवर बसला, गळ्यावर त्याची तलवार लावली, बस ओढणार एका क्षणामध्ये ओढणार. तो खालून पचकन थुकला, हे तलवार फेकून गेली, उठला, 15 फुटा जाऊन उभा राहिला, संत उभा राहिला. मरणाऱ्याला पण आश्चर्य वाटले, मी मला मारलं का नाही? मी पुण्याच्या ताब्यात होतो, गळ्यावर आश्वास करायचं होतो फक्त, याने मला सोडलं का? मरता मरता आश्चर्य वाटलं त्याला, कमाल आहे तिची. मी तो उठला, 15 पावलं चालत गेला त्याच्याकडे, म्हटला तुम्हाला मारलं का नाही? माझ्या छातीवर बसला, गळ्याला तरवार लावली, आणि ओढायचं काय होतं नाही, पण मी संपला असतो. तो म्हटला तुझं माझं युद्ध चालू होतं, तुझं माझं नाही, त्या राजाचं या राजाचं, दोघं नोकर होतो, आपण कामं करत होतो. आपली भूमिका दुसरी कुठलीच दिसते त्या ठिकाणी. मालकांना सांगितलेलं काम करायचं, आणि मग त्याच्यामध्ये राग नसतो, त्यात नसतो राग. मालकाने माती खोदायला सांगितली, ते कुदळ मारत असताना राग असतो का मातीवर? नाही, काम असतं ते. पण तू जेव्हा वैयक्तिक माझ्या तोंडावर थुकला, मला व्यक्तिगत राग आला, आणि नंतर तुला मारलं असतं, त्याचा जबाबदार मी झाला असतो, मला पाप लागलं असतं, म्हणून मी तुला मारलं नाही. योद्धा असावा असा उमर अब्दुल्ला सारखा, पण त्याच्या अगोदर कोणासारखा असावा? अर्जुनासारखा असावा, त्याला सांगणारा असावा. कसं सांगणारा असावा? युद्धस्व बिगट अज्वर, संताप रहितून लढ, असा सल्ला देणारा असावा. लढाईमध्ये संताप नको, लक्षात ठेवा, संताप नको लढाईमध्ये. संतापामध्ये विवेक भाजून निघतो. विवेक महत्वाची गोष्ट आहे. शास्त्रीजी तुम्ही खूप चांगला रस्ता मला करून दिला, मी दुसऱ्या विषयावर बोलणार होतो आज, आणि तुम्ही त्या पसायदानावर इतकं छान बोलले. शास्त्री एक मिनिट थांबा, आता मी चिकित्सक महावाक्य घेतोय एका ठिकाणी 10 दिवसाचे. सिंहासन नसलेले पंथामध्ये विद्वान आहेत, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये. तो प्रयोग अगोदर मी केला, जाणलेला मिनस्ता प्रयोग केलेला, ते लोक फुकट मिले असते. त्यातले दोघ जण मला म्हटले, मला पोती येते हेच मी विसरलो होतो, पण ते कसलेले आहेत मला माहित होत, कसलेले आहेत. पोती झाली, फार सुंदर पोती केली त्यांनी, गोटेचे बाबा आमचे, माझे गुरु देवी बिडकर शास्त्री. देवी बिडकर शास्त्री प्रश्न विचारला तो परवडण्यासारखे नव्हते, पण त्यात एकाही माणसाला ते काही सुचू देत नव्हते. माणिक मावशी आमचे कोठे बाबा तसेच गेले असते जर मी तिथं त्यांची पोती ठेवली नसती तर. ती पिढी संपली, आता मधलीची फळी आहे जी विद्वानांची फळी आहे, त्यांची मी महावाक्य ठेवतो आहे दररोज एकाचे. माझ्या नजरेसमोर मला माहिती आहे याचे जाणकार कोण आहेत, याचे विद्वान कोण आहे, मर्मज्ञ कोण आहे, शब्दांशी खेळणारे कोण आहे, यातलं ग्रामर कोणाला माहिती आहे, याचं पाठांतर कोणाचं, मला सगळी चांगली कल्पना आहे. आणि म्हणून त्यात अतिजी मध्ये पोळी पोथी करतात, आपापल्या आश्रममध्ये पोथी करतात, त्यांना मी त्या व्यासपीठावर बोलवणार. त्यातले एक साहित्याचार्य संतोष शास्त्री यांचं नाव आहे, संतोष शास्त्री. शास्त्री कबूल करा, तुम्ही सगळ्यांनी एखादी एक टीका तुम्हाला घ्यायची आहे, कबूल करा शास्त्री एक टीका. ठीक आहे, टाळ्या बाजवा सगळं. ज्या लोकांना व्यासपीठ उशिरा मिळणार आहे किंवा वलय नसल्यामुळे मिळण्याची शक्यता नाहीये, अशा लोकांना आम्ही त्यांचं आम्हाला ऐकायचं आहे. आम्ही त्यांच्यावर उपकार करत नाही, त्यांचं आम्हाला ऐकायचं आहे. महावाक्याचा प्रयोग 10 दिवसात होऊ शकतो हा माझा दावा आहे, माझ्याशी कुणीही चर्चा करावी. मी तो सुद्धा प्रयोग राबवलेला आहे,
आणि तुम्हाला आवडतील अशा पद्धतीचे, तुम्हाला कळतील अशा पद्धतीचे। माझा चॅलेंज आहे, नागपूरला कार्यक्रम केला 3000 लोक होते, पोथी येऊन बसलेले होते, त्यातल्या शंका, त्यातला पक्ष, त्यातला प्रयोग आणि आधुनिक पद्धतीने त्याचे संदर्भ, वेगवेगळे संदर्भ वेगवेगळ्या ग्रंथातले, हे मला अपेक्षित आहे। आणि म्हणून केवळ विद्वान लोकांची त्या ठिकाणी निवड करत आहे। आता जी मधली पिढी आहे आणि फार चांगले, फार विद्वान, खूप चांगले विद्वान आहे। त्या शास्त्रींचं वेगळं चरित्र ऐकलेलं आहे, त्यांचं ब्रह्मविद्येचं प्रवचन मी ऐकलेलं आहे। आणि म्हणून नागराज बाबा गेले नाहीत असं मला वाटलं, त्यांचे ज्या ज्या वेळेला मी प्रवचन ऐकले त्या त्या वेळेला गेले नाही, सुधरून आले परत आणखी वेगळ्या अंगाने बाबा आपल्याला सादरीकरण करतात असं मला वाटलं। तर शास्त्रींना धन्यवाद देतो, त्यांनी या ठिकाणी ते निमंत्रण घेतल्यामुळे। बाकी आता दोघंच राहिलेले शोधतोय आम्ही आणखी कोण कोण आहेत। आमची ती चौकस बुद्धी चालू आहे, जिज्ञासा आहे त्याच्यामध्ये, आणि त्या जिज्ञासेने आम्ही ते सगळं करतोय। तर हे सगळं यासाठी आपल्याला करायचं आहे की परत ज्ञानेश्वरांचं जे पसायदान आहे, माऊलींचं पसायदान आहे, थोड मस्त करून मी बोललो, माऊली मस्त करून बोललो मी, कारण परमेश्वर श्री चक्रधर स्वामी आहे। माऊली कुणी असू शकतं, कुणीही प्रेम करणारी, एखादी म्हातारी प्रेम करणारी ती माऊली असू शकते। मगाशी मला इथं चहा आणून दिला, ती माझी माऊली नाही तर कोणती, माझ्या शेजारी माऊली बसलेल्या होत्या, त्या माऊलीलाही तिने चहा आणून दिला, आमची दोघांची ती माऊली झाली, माऊली नाही तर काय, ज्याचा त्याला सन्मान द्यावा। लोक खूप चांगले आहे जगामध्ये, सगळ्या संप्रदायामध्ये चांगले आहेत, त्यांना चांगलं म्हणायचं शिकावं।